विजया नाईक तरला दलालच्या किचनमध्ये पुन्हा एकदा आज दाखवणार आहे पंचामृत. आपल्या सगळ्यांच्या आवडीचं पूजेला किंवा लग्नाच्या पंक्तीत आपण नेहमी ते तिखट गोड आंबट हा पदार्थ घेतो. ते आज आपण कृती कशी करायची हे आज आपण पाहूया. पंचामृत सुरू करतोय आपण. हे पॅन गरम झालेलं आहे. ह्याच्यात आपण तेल घालतोय. तेल थोडंसं गरम झालं की मग आपण ह्याच्यात राई घालतो. राई जरा तडतडू द्यायची आहे. चांगली तडतडली पाहिजे राई, नाहीतर ती कच्चीच राहील तुमच्या तोंडात. राई चांगलीच तडतडू द्या. याच्यानंतर आपण कढीपत्ता घालतोय. कढीपत्ता जरा कडक झाले तेलात की मेथीचे दाणे हे थोडंसं परतून घ्या. त्याच्यानंतर हिंग, मेथीचं दाण्याचा जरा वास आपल्याला आला ना की मग आपण याच्यात हळद घालतो. हळद घातली की आपण जरा चिंचेचा कोळ घालूया. चिंचेचा कोळ घातला की लगेच मिरची पावडर, मनुका, काजू. जेवढा चिंचेचा कोळ घातलाय त्याच्या दुप्पट आपण गूळ घालतो. थोडंसं पाणी घालूया म्हणजे गूळ आपला वितळला जाईल. गूळ हा वितळेपर्यंत थांबा. जर आपला मेल्ट झाला की आपण बाकीचे जिन्नस घालूया. एकदा आपली सामग्री सगळी तयार असली की ह्याला जास्त वेळ लागत नाही. चांगलं वितळू द्या. गूळ वितळलं गेलंय. नंतर आपण शेंगदाण्याचं कूट घालतो. काही लोक अख्खे शेंगदाणे घालतात भाजलेले. आपण कूट टाकतोय कारण बहुतेक पंचामृतात हे कूट टाकलं जातं. सुकं खोबरं भाजून पावडर केली. चांगलं मिक्स करूया. तीळ, खोबरं घेतलंय त्याचा अर्धा आपण तीळ घेतोय. भाजलेले आहेत तीळ. शेंगदाणे पण भाजून आपण कुटून घेतलेले आहेत. पाणी घालूया नाहीतर हे जळून जाईल. गोडा मसाला आणि शेवटी चवीप्रमाणे मीठ. याच्यात थोडंसं पाणी जास्त लागेल कारण हे जास्त लवकर घट्ट होतं. आमच्या वेळेला ना लग्नात पंक्तीचं जेवण असायचं. त्याच्या ताटात डाव्या बाजूला आम्ही लिंबू, मीठ आणि लोणचं त्याच्याबरोबर हे पंचामृत असायचं. आता तुम्हा मुलांना बुफेचं जेवण असतं तर हे तुम्ही कदाचित पंचामृत विसरून गेलात. काही लोक ह्याच्यात मिरची किंवा भोपळी मिरची घालतात तुकडे करून. तेल गरम केलं की त्याच्यानंतर ते घालून जरा सॉटे करावी आणि मग बाकी प्रोसिजर तोच करावी. याची जी आंबट गोड तिखट चव आहे ना ती खूपच वेगळी वाटते. एक उकळी आली की गॅस बंद करा. हे झालं आपलं पंचामृत. For more recipes, log on to tarladalal.com. To get new recipe updates daily, follow us on Instagram, Pinterest and Facebook. Also press the bell icon on YouTube to never miss an update from Tarla Dalal's kitchen.